हा व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत KFC स्टाईलचं फ्राईड कुरकुरीत चिकन. तर इथे मी जे आहे ना हे लेग पीस घेतलेले आहेत. तर हे मी 10 ते 12 लेग पीस घेतलेले आहेत आणि ह्यांना रात्रभर आहे ना मी हे फ्रीजमध्ये ताकामध्ये भिजवून ठेवलं आहे. त्या ताकात आपल्याला काहीही टाकायचं नाही आहे, फक्त ताकामध्ये छान असं व्यवस्थित बुडवून ठेवायचे आहेत लेग पीस. ह्याच्यामुळे काय होतं, जेव्हा आपण चिकन फ्राय करतो तेव्हा ते असं कोरडं कोरडं होत नाही आणि ज्युसी राहतं. त्यासाठी आपण हे करायचं आहे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही दह्यामध्ये पाणी ॲड करून ते सुद्धा करू शकता. माझ्याकडे ताक होतं तर मी ते ताकामध्ये भिजवलेलं आहे. ह्याच्यामुळे तुमचं चिकन एकदम मॉइस्ट राहतं. आता आपण रात्रभर मी ह्याला ठेवलं होतं. आता आपण ह्याच्यातलं ताक काढून टाकायचं आहे आणि चिकन काढून घ्यायचं आहे वेगळ्या एका चाळणीच्या मदतीने. हे पहा, आता आपण चिकन ताकातून काढून घेतलेलं आहे. तर ते असं एका मोठ्या भांड्यामध्ये आता आपण चिकन काढून घेतलेलं आहे. हे मी ताकामध्ये भिजवलं होतं रात्रभर. आता ते आपण चाळणीत टाकून ह्याच्यातलं सगळं ताक काढून घेतलेलं आहे. मी विथ स्किन घेतलेले आहे लेग पीस. तुम्ही ह्याला लेग पीस किंवा ड्रम स्टिक्स पण म्हणतात. तुम्ही विदाऊट स्किन पण वापरू शकता. तर आता इथं मी काही मसाले घेतले ते आपण ह्याच्यात ॲड करणार आहे. तर इथं मी घेतलेली आहे 2 चमचे मिरची पावडर. हे आहेत ओरिगॅनो. ओरिगॅनोच्या पॅकेटमध्ये मिक्स हर्ब्स मिळतात, त्याला ओरिगॅनोच म्हणतात. ते 2 चमचे घेतलेले आहे. मॅजिक मसाला घेतला अर्धा चमचा, नसेल तरी काय हरकत नाही. 1 छोटा चमचा आहे ना अजिनोमोटो आहे, ह्याला MSG पण म्हणतात किंवा चायनीज मीठ पण म्हणतात. आणि हे आहे 1 चमचा काळी मिरी पावडर. तर तुम्ही जितका तिखट खाता त्यानुसार मिरची पावडर घ्या. आणि हे जे मसाले आपण ह्याच्यात टाकतोय हे सेम मसाले मी पावशर मैद्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. हे कोरडंच मिश्रण बनवायचं आपल्याला. ह्याच्यात चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि हे फक्त आपण असं मिक्स करणार आहे. म्हणजे जेव्हा आपण हे विंग्स आपल्याला बुडवायचे आहेत तळण्यासाठी तर पिठामध्ये कोरड्या, तर हे ते कोरडं पीठ आहे ज्याच्या मी सेम मसाले टाकलेले आहेत, जे मी आता मॅरिनेशनला टाकणार आहे. तर हे आपल्याला जास्त वेळ आता मॅरिनेट करायचं नाही आहे, एक अर्धा तास ठेवलं तरीही चालेल. तर सगळ्यात आधी आपण ह्याच्यात ॲड करायची आलं आणि लसणाची पेस्ट. तर ही 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट आहे आणि त्याच्यात आपण ॲड करतोय हे मसाले मी जे सांगितले तुम्हाला ते सगळीकडे. आणि हाताने व्यवस्थित हे आपण आता लावून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण चिकनमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी मीठ टाकलेलं आहे मैद्यामध्ये ऑलरेडी. ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे मी. आता फक्त ह्याच्यात मीठ टाकलं. आता हे मसाले व्यवस्थित असे आपल्या चिकनला लावून घ्यायचे. म्हणजे काय होतं ना, जर तुम्ही ह्याच्यात मसाले टाकून जर चिकन फ्राय केलं तर चिकनला जास्त काही टेस्ट येत नाही. त्यामुळे मसाले मॅरिनेशन पहिलं करायचं ह्याच्यामध्ये. आणि जर तुम्ही दह्याचा वापर करणार असेल चिकन मॅरिनेट करायला ताकाच्या ऐवजी, तर तुम्ही हे मसाले त्या दहीमध्ये ॲड करून मग चिकनला मॅरिनेट केलं तरीही चालेल. किंवा दह्यामध्ये पाणी टाकून त्याचं ताक बनवलं तर व्यवस्थित आहे ना हे आपले जे लेग पीस आहेत ना ते बुडतात आणि छान मॅरिनेट होतात. म्हणून मी ताकाचा वापर केला आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याचा तुम्ही वापर करा. आता आपण हे विंग्स असेच ठेवून देणार आहे अर्ध्या तासासाठी आणि त्यानंतर आपण कोट करून ह्याला फ्राय करणार आहे कुरकुरीत KFC स्टाईल. हे पहा, इथं आपण आपलं चिकन फ्राय करण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मीडियम हीटवरती गरम करायचं आहे. हे पहा, हे आपण मगाशी मसाले टाकून पीठ तयार केलं होतं. हे आहे थंड पाणी, म्हणजे याच्यात थोडासा बर्फ टाकून मी पाणी थंड केलं आहे. नसेल तुमच्याकडं तर तुम्ही साधं मटक्यातलं थंड पाणी वापरलं तरी चालेल. तर आपण कसं तळणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. आपण ही मॅरिनेट केलेली चिकनची जी ड्रमस्टिक आहे ना ती हे जे आपण मिक्स बनवलं होतं त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित अशी ही कोट करायची आहे आणि त्यानंतर थंड पाण्यात टाकायची आहे. आणि परत एकदा ही दुसऱ्या हाताचा वापर करा
ह्याच्यामुळे ना खूप छान क्रम्स येतात ह्याच्यावरती, अगदी KFC सारखे. एक्स्ट्राचं झटकून टाकायचं आहे पीठ आणि आपण ह्या अशाच विंग्स ज्या आहेत ना त्या तयार करून एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. एका वेळेस 2-2 विंग्स आपण टाकून तळून घेणार आहे. तर हे पहा, सगळ्यात आधी कोरड्या पिठात टाकलेली आहे मी, म्हणजे ही चिकनची थाय विंग्स. तुमच्याकडे जो कट असेल तो तुम्ही वापरा. इथे मी घेतलेले आहे. लगेचच काढायचं आहे बर्फाच्या पाण्यातून, मला डबल कोट करायचं आहे. आणि प्लेटमध्ये ठेवायचं आहे. आणि आता हे 2 आपण मीडियम हीटमध्ये 2-2 तळायचे आहेत, कारण हे लेग पीस आहेत तर मोठे आहेत, ड्रमस्टिक म्हणतात ह्याला. तर आपण 2-2 करून तळायचे आहेत. तर इथे पहा, मीडियम हीट केलेल्या तेलामध्ये मी ही ड्रमस्टिक अलगद सोडत आहे. आणि थोडा वेळ हिला हात लावायचा नाही अजिबात. ही 12 ते 15 मिनटं आपल्याला मीडियम हीटवरती फ्राय करून घ्यायची आहे, आलटून पलटून. तर आता आपण हिला थोडा वेळ फ्राय होऊ देऊया एक बाजूला, आणि मग आपण हिला टर्न करायचं आहे. पहा, 3 ते 4 मिनटं झालेली आहे. आता हे मी पलटून घेते. हे पहा, तुम्ही लुक बघा, अगदी KFC स्टाईल आलेला आहे. हे पहा, एकदमच कुरकुरीत असं. आता आपण ह्या बाजूनी देखील फ्राय करून घेणार. ह्याला कंप्लीट 15 ते 12 मिनटं आपण फ्राय करायचं आहे मीडियम फ्लेमवरती, नाही तर चिकन तुमचं आतमधून कच्चं राहील. हे बघा, आता दुसऱ्या साईडनी पण हे छान असे झालेले आहेत. ते परत आपण ह्याला पलटी करून घ्यायचं आहे. कंप्लीट आपण हे 12 ते 15 मिनटं फ्राय करणार आहे. हे पहा, आता 5 मिनटं झालेली आहेत एका बाजूने. आता परत आपण हे पलटायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही 5 मिनटं फ्राय करायचं. हे पहा, आता ना आपलं चिकन असं मस्त असं फ्राय झालेलं आहे. तर आता आपण ते टिश्यू पेपर ठेवलेत मी एका प्लेटमध्ये, आणि आपण आता ते काढून घेऊ. हे पहा, दिसतंय ना अगदी KFC सारखं. आता आपण ह्याच्यामध्ये जे अजून पीस आपण बनवले होते ना ते सोडून द्यायचे आहे. जास्त ॲड करायचे नाही एका वेळेस, नाही तर व्यवस्थित तळले नाही जाणार. आणि मीडियम हीटच करायची आहे आपल्याला, ज्याच्यामुळे काय होईल ना, मीडियम हीटवरती हे छान असे शिजतील. आणि आपण ह्याला ताकामध्ये मॅरिनेट करायचं हेच कारण आहे की ह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. कसं दिसतंय आपलं चिकन. आता हे पीस देखील मी तुम्हाला फ्राय करते आणि मग तुम्हाला याची प्लेटिंग दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपले टेस्टी टेस्टी यमी यमी KFC स्टाईल चिकन लेग पीस तयार आहे. दिसतायत ना मस्त मस्त यमी यमी टेस्टी टेस्टी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. एक मी तुम्हाला पीस तोडूनही दाखवणार आहे आपलं चिकन कसं शिजलं आहे ते. हे पहा, आपलं चिकन किती क्रिस्पी आहे ते मी तुम्हाला दाखवते. आवाज ऐकला तुम्ही, एकदम क्रिस्पी आहे. आता मी तुम्हाला एक पीस तोडून दाखवते. हे पहा, किती सुंदर आपलं चिकन शिजलेलं आहे आतपर्यंत.